जगाचे श्री हरी निघाले चोळप्पांचे घरी, कुंडलिकांसाठी आले परब्रह्म, तैसे चोळप्पांसाठी राहिले स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ, आज आपण जे दर्शन घेत आहेत हे स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ समाधी मठ। अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचं हे समाधी स्थान। अक्कलकोटला स्वामी समर्थ जे आले त्यांचं वास्तव्य अक्कलकोटामध्ये 21 वर्ष महाराजांचं इथे वास्तव्य असायचं। ते वास्तव्य त्यांचं जे होतं ते श्री स्वामी परमभक्त चोळप्पा महाराज यांच्या वाड्यामध्ये त्यांचं वास्तव्य असायचं। या गाभाऱ्यासारखाच एक गाभारा खाली आहे, त्याला स्वामी ब्रह्मानंदी गुहा म्हणायचे। स्वामी समाधी घ्यायच्या काही दिवस त्या गुहेमध्ये ध्यानस्थ असायचं। महाराजांच्या इच्छेप्रमाणे त्यांनी 30 एप्रिल 1878 देहत्याग केला वाड्याच्या झाडाखाली। तो देह स्वामींचा इथे खाली जो गाभारा आहे त्याला स्वामी ब्रह्मानंदी गुहा म्हणायचे। त्या गुहास्थानामध्ये स्वामींचा देह पद्माच्या नावस्थेमध्ये ठेवलेला आहे। हे मंदिर स्थान जेव्हा स्वामींनी समाधी घेतली त्याच्यानंतर ना महाराज 3 दिवसांनी एका भक्तांच्या घरी प्रसादासाठी गेले होते, तेव्हा इथून आवाज आला होता, हम गया नाही जिंदा। ते हे समाधी स्थान। आरती आवत आहे।
ماما